नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळया आईचे खबरो. बलिप्रतिपदा निमित्तान माजाळीत पारंपरिक गोवर्धन पूजेचे आयोजन. आज पाडवो म्हणल्यार बलिप्रतिपदा. दीपावळीच्या तिसरे दिसा म्हणल्यार कार्तिक शुद्ध प्रतिपदा हो हिंदू धर्माचो एक मुख्य परबेचो दीस. या दिसाक कुळवाडी आपल्या गोरवाक पूजा करतात. आपण पोशिल्ल्या गोरवाक खास सजोवन पूजा करून गोडधोड खाऊक दिवची परंपरा आसा. आता सध्या कुळवाडीपण करचे कुळवाडी कमी जालात आणि गोरवां कमी जालात. गोठे खाली जावन आशिल गोरवां जास्तीत जास्त धनी आसून गोरवां हरवळ जावन रस्त्यार फिरतात. अशे स्थितीत सुद्धा गोरू पुजेचो पारंपरिक हो कार्यक्रम काही गोप्रेमी नेमान करते येयलात. कारवार तालुक्याच्या माजाळी श्री सिद्धिविनायक मंदिराच्या आवारात गोवर्धन पूजा कार्यक्रमा निमित्तान स्थानिकान गोपूजा करून हिंदू धर्माच्या प्रथेचे आयोजन करून गोप्रेम व्यक्त केल्ले दिसून येताले. हो कार्यक्रम तेमी गेले 7 वर्षाचे आयोजन करते येयलात. आज स्थानिक गोप्रेमीन खास करून सवाशिणीन जमून गोमातेक आरती करून गंध फूल आणि हळद पिठाच्या मिश्रणान गोमातेक नक्षीदार रंगान चित्रण काढले आणि गायीक गोडधोड आणि पंचधान्य खाऊक दिवन भक्तिभावाचो गोप्रेम दाखवून दिलो. गाय वास्तव्याक आशिल कडेन थंय कसलेच दारिद्र्य दुष्ट शक्ती येना, कारण 33 कोटी देव संकटाचे रक्षण करतात म्हण आख्यायिका आसा. साधू संत मठ आश्रम जाग्यार गायीचे वास्तव्याची व्यवस्था उरता असे म्हणतात. भविष्यात गोमातेचे पूजन हे पूजनीय ठरतले म्हण हिंदू धर्माच्या पारंपरिक गोप्रथेचे पालन करून सुखशांतीचे युग येवची गरज आसा हेच खरे. आता गणपूर करा. अरे बाबा राजेशाने इथे प्रयत्न करून हाडलो सगळ्या पुण्य आता तेच चांगले राजेशान उदव चांगले राजेशा पुण्य ते बरे गोरवाक करताशिल्लो वर्साचा भाऊ आयतालो. लक्ष्मी हेजे मेले हेजे निकट हेजे पाद वदनिया तोर हेजे मेले हेजे पाद वदनिया तोर सज्जन साधू पूजे वेळ नममानी सौभाग्य लक्ष्मी बारम्मा सक्करे तुपव कालुवे हरिशी शुक्रवार दा पूजे वेळे सक्करे तुपव कालुवे हरिशी शुक्रवार दा पूजे वेಳೆಗೆ ಸಕ್ಕರೆಯಿಂದಲೇ ಅಳಗಿರಿ ರಂಗನ ಲೋಕ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ರಾಣಿ ವಿಠಲನ ರಾಣಿ ವಿಠಲನ ರಾಣಿ ಭಾಗ್ಯ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮ ಸೌಭಾಗ್ಯ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ. कोकण मराठा वधूवर मेळावो. कारवारच्या सदाशिवगड सदिच्छा सभागृहात आयतवार 10 नोव्हेंबर 2024 दिसा मुंबईच्या कोकण मराठा समाज LMP ग्रुपातर्फे कोकण मराठा समाजाच्या इच्छुक चल्या चलेक मनपसंत जोडीदार निवडूक सदाशिवगडार वधूवर मेळावा आयोजित केला असून नाव नोंदणी करू इच्छिणाऱ्यान जात तितले बेगी नाव नोंदणी करची. या मेळाव्यात एकमेकाल्या फॅमिलीकडे उलोवन पसंतीचे जोडीदार निवडची संधी मेळटली. नाव नोंदणी केलेल्या वधूवरान आपापल्या पालकासहित आयतवार 10 नोव्हेंबराक सकाळी 8:30 वाजता सदाशिवगडच्या सदिच्छा हॉलात हजर रावचे. सकाळी नाश्ता आणि दनपारच्या जेवणाची व्यवस्था केला. नोंदणी आणि अधिक माहितीसाठी अनंत सावंत 8291402547 9821502547 महेंद्राने 8668639016 9834381317 या नंबराचे संपर्क साधचो असे आयोजकांन कळयला. आयतवार 10 नोव्हेंबर सदिच्छा हॉल सदाशिवगड कारवार. यल्लापुरात बलिपडव्या निमित्तान गोपूजा कार्यक्रम. दीपावली पर्वेच्या निमित्तान यल्लापूर आमदार शिवराम हेब्बार हेमी तेमगेल्या शहराच्या निवासस्थानात
दीपावली आणि बलिप्रतिपदा निमित्तान गोपूजा कार्यक्रम साजरो केलो. या वेळार युवा नायक आणि केपीसीसी सदस्य श्री विवेक हेब्बार आणि कुटुंब सदस्य हजर आशिल्ले. कर्नाटक राज्योत्सव कार्यक्रमाचे आयोजन 1 नोव्हेंबर 2024 कर्नाटक राज्योत्सव दीस. त्या निमित्तान कारवार तालुक्याच्या चेंड्या ग्रामाच्या हेद्देव नगर युवकान आणि महिलांन स्वयंप्रेरित जाऊन कन्नड राज्योत्सवा निमित्तान ध्वजारोहण करून कार्यक्रम साजरो केलो. या कार्यक्रमात गावच्या नागरिकांन भुवनेश्वरी भावचित्राक पुष्पार्पण करून पूजा करून चेंडिया ग्रामपंचायत सदस्य राजेश नाईक हेमी ध्वजारोहण करून कार्यक्रमाक चालना दिली. नंतर राजमाता भुवनेश्वरीला प्रतिमेक सजवून मिरवणूक काढली. अमदळीच्या सदाशिवगडापर्यंत मिरवणूक काढून कर्नाटक राज्योत्सव साजरो केलो. तसेच अंकोलाच्या हारवाड गाबितवाडा हिंगा 69वा कन्नड राज्योत्सव साजरो केलो. कारवारच्या सरकारी बालमंदिराच्या विद्यार्थिनीक दीपावलीची विशेष भेटवस्तू दिले मंत्री मंकाळू वैद्य. दीपावली पर्वेनिमित्तान कारवारच्या सरकारी बालमंदिराच्या विद्यार्थिनीक जिल्हा पालकमंत्री श्री मंकाळू वैद्य हेमी शुक्रवाराक नवीन कपडे आणि मिठाई वाटून दीपावलीची शुभेच्छा दिली. नंतर विद्यार्थिनीकडे संवाद साधून बरो अभ्यास करून बरी साधना करा, शाळेसाठी जायते अगत्य सवलत दिवची तयारी दाखवली. विद्यार्थ्याला इच्छेप्रमाणे प्रवासी क्षेत्राक प्रवास करची परवानगी दिवच्या तयारी बरोबर त्या प्रवासाचो संपूर्ण खर्च सरकार भरपाई करतलो असे जिल्हाधिकारीक उतर दिले आणि शाळेत दूरदर्शनाची व्यवस्था करची हमी दिली. बालमंदिराच्या विद्यार्थ्याक आरोग्य आणि शिक्षणाच्या प्रगतीकडेन आड नजर करनाकात अशी महिला आणि बाल विकास अधिकाऱ्या सुचयले. बालमंदिराच्या विद्यार्थिनीले प्रतिभा कार्यक्रम वीक्षण करून मंत्र्यान हर्ष व्यक्त केलो. या वेळार जिल्हाधिकारी के लक्ष्मीप्रिया, उपविभागाधिकारी कनिष्क, अपर जिल्हाधिकारी साजिद मुल्ला, महिला आणि बाल विकास खात्याचे उपनिर्देशक विरूपाक्ष पाटील, निर्मिती केंद्राचे निर्देशक हर्ष आणि इतर अधिकारी या वेळार हजर आशिले. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.